कसं फिरतो पंखा? इठल इठल कसं करायचं? इठल इठल कसं करायचं? इठल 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 करून दाखव ना. इठल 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 जे पप्पा. जे पप्पा करून दाखव ना. जे विठ्ठल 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 जे कर. विठ्ठल विठ्ठल कर ना बाळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दादा म्हणतो. दादा काका काका म्हण ना. बाबा बाबा. अजून दादा. काय म्हणतो तू? दादा पप्पा